आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे प्रतोद अजय चौधरींनी राहुल नार्वेकर यांच्यावर जोरदार निशाणा साधलाय. शिवसेना गद्दारांच्या हातात देणारे राहुल नार्वेकर महायुतीचे उमेदवार असतील तर त्यांचा 2 लाख मतांनी पराभव करू असा विश्वास अजय चौधरींनी व्यक्त केलाय. तर अरविंद सावंत 2 लाखांच्या लीडनं ही निवडणूक विजयी होतील असा दावाही त्यांनी एबीपी माझाशी बोलताना केला. अजय चौधरी आपल्यासोबत आहेत, काय सांगाल या वर्षी हॅट्रिक साधणार का? 100% वेगवेगळ्या प्रश्नांवर सातत्याने अग्र भूमिका त्यांनी मांडली आणि त्याचबरोबर 100% उपस्थित असताना संसदेमध्ये एकमेव खासदार आहेत ते म्हणजे अरविंदभाई सावंत आहेत. म्हणजे उपस्थिती तर आहेत परंतु प्रश्नांची जाण देखील आहे. आणि असा हा कडवट शिवसैनिक खासदार म्हणून त्यांनी जे काय काम केलेलं आहे मतदारसंघामध्ये जे काम केलेलं आहे त्यामुळे पुन्हा एकदा तिसऱ्यांदा या मतदारसंघातील जनता त्यांना संधी दिल्याशिवाय राहणार नाही आणि ह्याची जाणीव गद्दारांना पण आहे, भारतीय जनता पक्षाला पण आहे. म्हणून आत्तापर्यंत त्यांच्या विरोधात उमेदवार कोण द्यायचा याचा खल चालू आहे. राहुल शेवाळे असं म्हणतात की 2 महिने काय 2 वर्ष आधी जरी त्यांची उमेदवारी जाहीर झाली असती तरी ते निवडून येणार नाहीत कारण ते मतदारसंघातच फिरलेले नाही. कोण राहुल शेवाळे? त्यांना सांगा पहिला तुम्ही उमेदवारी घोषित करून घ्या आणि नंतर मग आव्हानांनी हे नंतर द्या. त्यामुळे ते काय म्हणतात त्याला काय महत्त्व नाही. आणि ते जर राहिलं ना तर आज तुम्हाला सांगतो मुंबईतली ना या महाराष्ट्रातली जनता बाळासाहेबांची शिवसेना गद्दारांच्या ताब्यात दिली म्हणून त्यांचा सुपडा साफ केल्याशिवाय राहणार नाही. राहू देऊ भेटे, बघा काय करते जनता. अमोल किर्तईकरांना ईडीच्या चौकशीला सामोरं जावं लागलं. आता MK मडवी जे तुमचे नगरसेवक आहेत नवी मुंबईतले त्यांना रश्मी ठाकरेंची 2 दिवसांपूर्वी सभा घेतली नवी मुंबईत आणि त्याच रात्री त्यांना अटक झाली. लोकांना समजलेलं आहे काय आहे नेमकं, तमाशा करून टाकल्यात या यंत्रणांचा. त्यामुळे जनता वाट बघते की कधी एकदा निवडणुकीला आम्ही जातो आहे आणि ह्यांचा सुपडा साफ करतो आहे. या सगळ्याच्या करते धरते किरीट सोमय यांना काय या निमित्तानं संदेश द्या? आता सांगा त्यांना, ते आता उमेदवार जाहीर केले त्यांच्या विरोधात बोला ना. आता हातोडा घेऊन जा तिथे आणि हातोडा मारा, नाही तर आपल्या कार्यालयाच्या जाऊन कुलपावरती हातोडा मारा. सांगा मी ज्याच्यावर आरोप केले त्यांना तुम्ही अधिकृत उमेदवारी कशी काय दिली, जरा तोंड आता उघडायला सांगा. शेवटचा प्रश्न, नारायण राणे असं म्हणत आहेत की 4 ते 5 खासदार असणाऱ्या उद्धव ठाकरेंवर यांच्यावर बाळासाहेबांचा विश्वास नव्हता. नारायण राणेंचा स्वतःच्या मुलांवरती विश्वास आहे का विचारा पहिला. नारायण राणेंच्या प्रसिद्धी पत्रकांची उद्धव साहेबांना गरज नाही. नारायण राणे 5 पक्ष फिरून आलेले आहेत, स्वतःचा पक्ष विसर्जित करून आलेले आहेत. त्यामुळे उद्धव साहेब आपला पक्ष ताकदीने लढतायत आणि आम्ही विजय मिळवल्याशिवाय राहणार. कॅमेरामन अरविंद वारकेसह निलेश बुधावले, ABP माझा, मुंबई. ABP माझा, उघडा डोळे बघा नीट.